नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो. आज वातावरण जरा लयच थंड झालंय, लय थंडी वाजती सकाळ सकाळच. मग आमच्या आपूच ना आबीचं तर काय चाललंय, जर्किंग घालून मस्त पैकी खेळत बसल्यात, गार लागतंय म्हणून. काय होतंय दिदी? गार लागते. होय, काय करते तू? भाजी. कशी? मम्मी भाजी करते. होय, कशाची भाजी बनवली? भाजी कालवण. बघा आधी आमचा हळूच कसा बघतोय, बघा की व्हिडिओ कार्ड वाटते पण कसा हळूच गपचिप लपून बघतोय. तो तिकडं घाबरेली चप्पल लिहिली दिदी तुझी, तो घबरू दे. त्यांचं काय चाललंय बघू आपण सकाळ सकाळ. झाडांचं काहीतरी चाललंय, कसं फिरत्यात. कुठे चाललाय? बर बर, पाणी जाय नाही झाडांना इकडे. ड्रिप चेक करताय का? नमस्कार, जय जवान जय किसान. ते काय झालंय गार्डनचं, ते ड्रिप बंद पडलंय, ते चेक करतोय कुठं पाणी जातंय कुठं नाही कुठं नाही. गोरलंय लागतंय सकाळ धन. ही बाकीची समजी जिरकी घालून बसली दिदी बघा. पण आता मला वाय जरा बाहेर जायचंय, त्यामुळं जिरकिंग काय घालून जमाना लाज वाटते मला. मी ज्या जिरकिंग घालत नाही बघा. तर असं द्या, आजपासून ही वर्ष संपतया, आता म्हणजे आज संपतय, आज शेवटचा दिवस आहे. तर ही वर्ष आता संपतय, ही वर्ष काय जणांना चांगलं गेलं असेल, काय जणांना खराब गेलं असेल, झालं गेलं, कोणाचे कोणावर भांडणं असली काय असली, ह्या वर्षाचे ह्या वर्षाचं सोडून द्या. कोण्या कोणाचं बांधरीतून भांडणं केली असली, काय केलं असलं, काही उद्योग असते तर शेतकऱ्यांच्या तज्ञात सोडून द्या. नवीन वर्षाचं व्यवस्थित रांगेल लागा आणि येणारं वर्ष आपल्या शेतकऱ्यांसाठी यांच्यासाठी चांगलं जाऊन. कारण आता सगळ्यांना तुम्हाला ऍडव्हान्स मध्येच एक दिवस शुभेच्छा, कारण की आता आजचं तर वातावरण निघतं खराब आहे की या वातावरणाने बऱ्याचशा द्राक्ष बागायतदारांचे चांगले झोपा उडवले असत्या द्राक्षधरनं. तर असं काय येणाऱ्या 2022 मध्ये होऊ नये, चांगलं व्यवस्थित वातावरण राहावं, शेतकऱ्यांचं चांगली जमिनी पिकून चांगलं व्यवस्थित पिकं बिकत जाऊन भाव बिव अजून थोडासा वाढवून भेटावं शेतकऱ्यांना. एवढीच आपण हे करतो हिची वरचेरणी पारताना. आणि तरी तुम्हा सर्वांना 2022 सालाच्या शुभेच्छा आधीच, व्यवस्थित चांगलं जावं, एकदम चांगलं वर्ष. बर बर, काय पाहताय? बसायचे गार लागते. तर ही 2022 ओके जावं समध्यांना एकदम आनंदाचं हेच. तर खरंच कोणाची कशावर काय भांडणं असत्याल, काही असेल काय असेल, ते सोडून द्यायचं जिथली तिथं. ज्या डोक्यात ठेवायचं ना, डोक्यात कसं चांगलं घ्यायला जागा शिल्लक पाहिजे. खराब ज्या साठवून ठेवलं तर चांगलं डोक्यात येत नाही, लय मग खराबच येतं डोक्यात. त्यामुळं खराब सारखं फ्रेश करत राहायचं डोकं. जे काही गोष्टी आहेत त्या सोडून द्यायच्या जिथली तिथं, पुढं चालायचं, तरच आहे पुढं व्यवस्थित, नाही तर काय नाही. प्रगती करायची असेल ना तर ही डोक्यात लक्षात ठेवा की खराब सराब सोडून द्यायचं. त्याने मला शिवी दिली आणि त्याने मला हे केलं, अजिबात नाही, ते तिथं सोडून द्यायचं आपल्या मार्गाने, ते तुझ्या मार्गाने असं म्हणायचं, पुढे चालायचं आपलं एवढंच. तुझं काय काय लागतंय सांगत दिले की नवीन वर्षाच्या सर्वांना ऍडव्हान्स मध्ये हार्दिक शुभेच्छा. पोल्ट्री केलेले आहे आपली कोंबड्यांची, काही घरगुती मी पोल्ट्री केली आहे तुम्हाला म्हणलेलं. आपल्या डोक्यात टार्गेट आहे की 365 कोंबड्या करायच्या, साध्या 365 कोंबड्या करायच्या, रोज एक खायची कोंबडी घरगुती. आज एक वर्ष निघतं करायचं, दुसरं काय करायचं नाही. आज 31 डिसेंबरचं काय? 31 डिसेंबरचं अजून बघू आता काय झालंय, मित्रांचं यांचं कोणाचा फोन नाही तर काय नियोजन काय नाही. आपलं कसं मी वर जागे गत आहे ओके, कोणा बोलावलं तर काय जायचं नाही. तर आपलं नेहर घरी काय असेल ते काय घरी आणतं की तरी का. मग त्यामुळं ती पोल्ट्री जाऊ, पोल्ट्री जाऊ आपली पोल्ट्री, त्याच्यात कपडे थोडेच आहेत फुटून गेलेत बाहेर. धोका दिसतय का पाठीमाग? एक इकडं हो का दिसत तो कोंबड्या ह्याच्यात गारातले ते बी हो का, इथं बसले इकडे एक आहे अजून एक. हो का आभी कसं लसतोय बघा की इकडं
बघतोय लांब ना आधी जवळ येऊ तरच जवळ आलं की तिकडं तोड करतो या तिथे गबरू काय करतो या तुझी त्याला चपाती टाकली तरी तुझी चप्पल खातोय बाई तो काय केलं या की कशीची भाजी कावलन कावलन नाही कालवण कावलन कालवण काय कावलन कालवणच म्हणा येणार तिला कालवण म्हणते कर गोले खेळ बघा की आबीने कसं काय केलंय बघा की गोळा करतो मी भांगरावाच असतो यो किती गोळा करून आले जेवण त्यांनी कसलं स्टँड नाही बारी बसाय खाली बनवलंय बघा तो काहीतरी करतोय बर बल नाही केलेलं दाखवा की तो का तिथं बल केलाय बल तो का बल बसवला इथं कुलूप टाकलं इथं दरवाजाला इथं बसाय केरे टाकलंय आणि बल कुठे या चाललाय सकाळ सकाळ खेळ गॅस बनवला गॅस अरे काय केली तुमची सध्या बालपण मुख्य असत खेळतात त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित खेळतात काय नाही आवडला असला व्हिडिओ तर बघा कारण की नवीन वर्षाच्या पुरात एकदा शुभेच्छा सर्वांना.